फिगर पब्लिक फिगर विषय नमस्कार, मी साईनाथ गावकर. माझ्या सोबतीनं आज वैभववाडी शहरापुरतं मर्यादित नव्हे तर संपूर्ण तालुक्याचं सोनेरी रत्न आहे. सोनेरी रत्न म्हणजे नेमकं काय ते आपणच पहा. माझ्या सोबतीनं आहेत सुनील नारकर. नारकर साहेब, खरं तर आपला वाढदिवस आहे आणि वाढदिवसाच्या पूर्वसंध्येला आपण या ठिकाणी एकत्र आलो. वाढदिवसानिमित्त माझ्या कोकणशाही टीमकडनं आणि कोकणशाहीच्या सर्व दर्शकांकडनं आपल्याला मनपूर्वक आभारभर अशा शुभेच्छा देतो. धन्यवाद. खरं तर नारकर साहेब, आत्ता मी बोलत असताना बोललो सोनेरी रत्न, पण हे सोनेरी रत्न नेमकं घडलं कसं हे खरं तर ह्या चर्चेच्या निमित्तानं, ह्या मुलाखतीच्या निमित्तानं सर्वांनाच जाणून घ्यायची इच्छा आहे. त्यामुळे मी अगदी सुरुवातीला जाईन तर तुमच्या बालपणात. तुमचं बालपण नेमकं कशा पद्धतीनं गेलं, घरची परिस्थिती काय होती, कशा पद्धतीनं आपण शिक्षण घेतलं आणि आजच्या घडीला उभे झालात हे मला जाणून घ्यायचंय. काय सांग? खरं तर लहानपणी बालपण हे सगळ्यांचं खूप चांगलंच असतं, कारण त्यावेळी कोणालाच काहीच माहीत नसतं. घरची परिस्थिती काय असते कोणाला माहीत नसते. परंतु माझं लहानपण, पूर्ण बालपण माझं खडतर प्रवासात गेलेलं आहे. कारण 18 विश्व दारिद्र्य काय असतं हे त्यावेळी आमच्या घरात चालू होतं. कारण एक भाकरी आणि चटणी अशी दिवसभराचं अन्न आम्हाला भेटायचं, अशी आमची अवस्था होती. आई वडील शेतकरी, आणि तळ कोकणातले शेतकरी तुम्हाला माहिती आहे की कसे असतात. तळ कोकणातील शेतकरी म्हणजे भात शेती करणारी माणसं, आणि भात शेती करत असताना शेतीवर खत मारायला सुद्धा पैसे नसतात, आणि मग बिना खताची शेती करायची, आणि त्यामुळे आमचे खायचे सुद्धा वांदे होते. अनेक गोष्टी होत्या, अगदी आजारपणा सुद्धा डॉक्टरकडे जायचे पैसे नसायचे. पण अशा वेळी माझेच काका किंवा माझे आत्ते भाऊ अशा सगळ्यांनी मला मदत केली, आणि माझ्या लहानपणात सगळ्यांनी मला वेळोवेळी शिक्षणासाठी सुद्धा मदत केली. त्यामुळे तो लहानपणीचा जो प्रवास होता, बालपण इयत्ता अगदी 1ली ते 4थी पर्यंत म्हणा, तो आनंदातच होता. परंतु घरची खडतर जी काही अवस्था होती, जो काय माझ्या वडिलांच्या नशिबात 18 विश्व दारिद्र्य होतं, ते मला माझे आई वडील दाखवून देत होते. खरं तर साहेब, या एकूणच परिस्थितीला नेमकी कलाटणी कधी मिळाली? ह्या टर्निंग पॉईंट, तुमच्या आयुष्यातला नेमका टर्निंग पॉईंट कुठं ठरला ते सुद्धा मला जाणून घ्यायचं. मी ज्यावेळी 12वीचं शिक्षण घेऊन मी मुंबईला गेलो, आणि जुहूच्या ऑरस रेस्टॉरंटला मी भांडी घासायला कामाला लागलो. परंतु त्यानंतर काही कालावधीतच माझे काका शरद नारकर यांनी एक उद्योजक सावंत साहेब, संतोष सावंत म्हणून आमच्या करूरचे आहेत, त्यांच्याशी माझी भेट झाली. आणि ती भेट झाल्यानंतर व्यवसायाकडे कसं वळलं पाहिजे, व्यवसाय कसा केला पाहिजे, व्यवसायातले नियम आणि अटी त्यांनी मला जाणून दिल्या. आणि त्यावेळी संतोष सावंत साहेबांमुळे मी एका व्यवसायाकडे वळलो, आणि माझ्या आयुष्यात एक वेगळीच कलाटणी आली. यशस्वी साहेब, खरं तर ना, आता मुंबईमध्ये, त्या मुंबई एकूणच डोंबिवली कल्याण या भागातील एक फार मोठं प्रस्ताव, एक बिल्डर्स म्हणून आपण नावारूपाला आला. एकूणच त्या भागामध्ये कशा पद्धतीने आपले प्रोजेक्ट सुरू आहेत ते सुद्धा समजून घ्यायचे. डोंबिवलीत माझे अनेक प्रोजेक्ट सुरू आहेत. त्यामध्ये डोंबिवली वेस्टला असतील, डोंबिवली ईस्टला असतील, सगळे सुसज्ज बिल्डिंग आपण त्या ठिकाणी बांधतो, आणि कोकणातील लोकांना आपण एक चांगलं आणि सुसज्ज घर त्या ठिकाणी देतो. मी कोकणातला असल्यामुळे बरेचसे कोकणातील लोक त्या ठिकाणी माझ्याकडे घर घ्यायला येतात, आणि त्यांना पैशा अभावी कोणी घरापासून वंचित राहावं हे चुकीचं असल्यामुळे त्यांना पैसे नसतील तरी थोडेफार पैसे घेऊन, थोडेफार नंतर देऊन, थोडं बँक लोन करून त्यांना आपण घर देत असतो. खरं तर स्पर्शिका बिल्डर्स या नावाला एकूणच आपण त्या भागामध्ये प्रसिद्ध आहात, नावलौकिक मिळवलंय. हेच नाव एकूणच आपल्या ह्याला कशा पद्धतीने आपण नेमलं, हेच नाव ठेवावं असं का वाटलं स्पर्शिका म्हणून? स्पर्शिका म्हणजे माझी पहिली मुलगी,
आणि ज्यावेळी स्पर्शिकाचा जन्म झाला त्याच्याच अर्ध्या तासाने मला खूप चांगली बातमी मिळाली. माझी अडकलेली कामं हळूहळू होत चालली. जसं बोलतात की पहिली बेटी धनाची पेटी, त्या वाक्याचा जो अर्थ आहे त्यावेळी मला समजला आणि तर माझ्या ते वाक्य आयुष्यात अगदी कलाटणी देणार होतं. कारण मला पहिली मुलगी झाली आणि पहिली मुलगी झाल्यामुळे आम्ही सगळेच घरातले पूर्ण कुटुंब आमचं आनंदात होतं आणि स्पर्शिकाच्या येण्याने, आमच्या आयुष्यात स्पर्शिका येण्याने माझ्या आयुष्यात खूप मोठे बदल झाले. त्यामुळे जिच्यामुळे जी आपल्या आयुष्यात आल्याने आपलं आयुष्य पूर्ण वेगळं चेंज झालं, त्याच्यामध्ये तिचा काहीतरी वाटा असावा आणि तिचं नाव माझ्या कंपनीत दिल्याने अजून माझी प्रगती होईल, म्हणून त्या ठिकाणी मी ते नाव दिलं. खरं तर ना साहेब, दरवर्षी आपल्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येत असतं. अगदी यावर्षी देखील सोनेरी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं, कारण महिलांना आपण गळ्यातला हार देखील एकूणच बक्षीस स्वरूपामध्ये त्या ठिकाणी कार्यक्रमांमध्ये देत आहे. साहेब, खरं तर ना अशा पद्धतीचे कार्यक्रम घेण्यामागचा तुमचं खरंच नेमका उद्देश काय, तो मला जाणून घ्यायचा. या ठिकाणी महिलांना चूल आणि मूल एवढंच काम त्या ठिकाणी असतं, परंतु महिलांनी चूल आणि मूल आणि फक्त आपल्या घरापुरता मर्यादित न राहता जगात कोणत्या गोष्टी चालू आहेत ते बघायला पाहिजे. बाहेर येऊन सगळ्या गोष्टींचा आनंद घेता आला पाहिजे. सगळ्या महिलांनी एकत्र येऊन माझ्या इथे त्या खेळ पैठणीच्या या कार्यक्रमानिमित्त सगळ्या पूर्ण पंचक्रोशीतील तालुक्यातील महिला एकत्र येतील, एकमेकांना ओळखतील आणि घराच्या आपल्या बाहेर, उमरेच्या बाहेर पण एक जग आहे ते त्यांना बघता येईल आणि आपल्या कार्यक्रमाचा त्यांना आनंद घेता येईल. हा माझा एक मुख्य उद्देश आहे. निश्चित. आणि सुनीलजींना खरं तर आम्ही कोकणशाहीच्या माध्यमातून देखील यापूर्वी उद्योजक मेळावे घेतले, सरपंच परिषद घेतले, पर्यटनावर आधारित प्रकल्प घेतले आणि या सर्व कार्यक्रमांवेळी अगदी सुरुवातीपासून आम्ही बोलत आलो की आमच्या कोकणाला कुलूप बंदचा शाप लागला. आमच्या कोकणातील गावागावातील जी घरं आहेत ही बंद आहेत आणि इकडचा तरुण मुंबईच्या ठिकाणी, इतर शहरांच्या ठिकाणी व्यवसायानिमित्त, उद्योगानिमित्त गेलेला आहे. ही बंद दाराची कुलप उघडली गेली पाहिजे असं एक माध्यम म्हणून आमचं मत आहे. मला याबाबत तुमची भूमिका नेमकी समजून घ्यायची. तुम्हाला नेमकं काय वाटतं? नक्कीच साईनाथजी, तुम्हाला इथे मी सांगेन की मी प्रत्येक माणसाला सांगत असतो, प्रत्येक तरुणाला सांगत असतो की या ठिकाणी शिकून, गावी शिकून तुम्ही मुंबईला नोकरी चाकरी करण्यासाठी जाता, तर ते तसं न होता आपल्याच गावात, आपल्याच तालुक्यात किंवा आपल्या जिल्ह्यात एखादा व्यवसाय सुरू करा. जेणेकरून व्यवसाय केल्याने आज नोकरी करत असणाऱ्या माणसाला फक्त 2 हाताला काम भेटेल आणि त्या 2 हाताचं पोट भरलं जाईल, एवढंच मर्यादित असतं. परंतु व्यवसाय करून आपण 4 हातांना काम द्या, जेणेकरून अजून 2 कुटुंबांचं पालनपोषण त्या ठिकाणी होईल. हा माझा मूळ उद्देश आहे. त्यामुळे माननीय जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्रजी चव्हाण यांच्याकडे मी एक मागणी करतोय की आपल्या जिल्ह्यात एक अशी कार्यशाळा सुरू करा की ती व्यावसायिक कार्यशाळा असेल आणि जिल्ह्यातील हा तरुण, जिल्ह्यातील युवक हा जिल्ह्यातच शिकून जिल्ह्यातच मोठा होईल आणि जिल्ह्यातच त्या ठिकाणी त्याला काहीतरी चांगला व्यवसाय करता येईल आणि त्या ठिकाणी व्यवसाय करत असताना तो 4 जणांना अजून काम देईल, जेणेकरून एक देशाचा सुजाण नागरिक जो आहे तो फक्त स्वतःचा विचार न करता इतर 4 कुटुंबाचा विचार करू शकेल. निश्चित साहेब, खरं तर ह्या गोष्टी होणं ही तितकीच गरज आहे, कारण की तुमचाही जीवन प्रवास कुठेतरी प्रेरणादायी आहे सर्वांसाठी. म्हणजे मुंबईमध्ये जाऊन भांडी घासताना एक तरुण आजच्या घडीला स्वतःचं नाव तयार करतोय. हा प्रवास काही साधा सरळ सोपा नव्हता. मला खरं तर नाही प्रवासातल्या काही अडचणी वरती प्रकाशझोत टाकायचा आहे. काय नेमक्या अडचणी आल्या आणि त्यांना आपण नेमकं कशा पद्धतीनं तोंड दिलंय अगदी थोडक्यामध्ये सांगितलं तरी खूप बरं. या ठिकाणी मी पहिला तुम्हाला सांगितलं की मी हॉटेलमध्ये भांडी घासायला कामाला होतो. नंतर मला संतोष सावंत साहेबांसारखी माणसं भेटली. त्यानंतर माझ्या आयुष्यात असे अनेक मित्र आले ज्यांनी मला व्यवसायाचं मार्गदर्शन केलं, व्यवसायात पुढे जाण्यासाठी मार्गदर्शन केलं. परंतु प्रत्येकाच्याच व्यवसायात बऱ्याचशा अडीअडचणी असतात. तशाही माझ्या व्यवसायात खूप साऱ्या अडचणी आल्या. म्हणजे अगदी माझा जो चढता क्रम होता, आलेख जो माझा वर गेला होता तो अगदी शेवटच्या टोकापर्यंत आला होता. परंतु माझ्या मनगटात असलेली ताकद आणि डोक्यात असलेली बुद्धी याचा वापर करून मी माझा व्यवसाय पुन्हा या जसा पहिला चालू होता तसा मी सुरळीत चालू केला. अगदी मुलाखतीच्या साठी शेवटाकडे येणार आहे, परंतु तत्पूर्वी अजून काही 2-4 प्रश्न आताही माझ्या मनामध्ये आहेत. त्या प्रश्नाकडे मी येतो. खरं तर आपण व्यावसायिक आहात,
वाढदिवसानिमित्त मागील कित्येक वर्ष आपण या वैभववाडी शहरामध्ये एक ना अनेक विविध कार्यक्रम देखील भरवत आहे. राजकारणात येण्याची काही इच्छा आहे का? मी खरं तर एक समाजसेवक म्हणून या ठिकाणी समाजसेवा करत असतो. मला जनतेची सेवा करणे हे मला एक वेळ लागलेली आहे. मुळातच मी एक गरीब घराण्यातला असल्यामुळे मला जनतेची सेवा करायला खूप आवडतं आणि जनतेच्या माध्यमातून सगळे लोक सांगत आहेत की इलेक्शन लढवलं पाहिजे, राजकारणात मी यायला पाहिजे. तर लोकांचा आग्रह असतं आणि माझ्या जवळचे असलेले आपले पालकमंत्री माननीय रवींद्र चव्हाण साहेब यांचा निर्णय हा माझ्यासाठी शेवटचा निर्णय असतो. जर का त्यांनी मला सांगितलं की इलेक्शन लढव तर मी मात्र लढणार. खरं तर राजकारण आणि समाजकारण, कारण आपण सांगितलं आपल्याला समाजसेवेची आवड आहे, त्यामुळे राजकारण आणि समाजकारण याचं खरंच काही एका नाण्याच्या दोन बाजू आहेत आणि त्याचा योग्य तो वापर समाजासाठी समाजकारणासाठी करता येईल असं तुम्हाला वाटतंय का? नक्कीच. कारण समजा जर का मी एखादं जिल्हा परिषद जर का इलेक्शन लढवलं आणि जिल्हा परिषद सदस्य किंवा जिल्हा परिषद सभापती त्या ठिकाणी झालो तर माझ्याकडे काही राईट्स येतील की जेणेकरून मी लोकांचा विकास करू शकेल, जेणेकरून मला समजेल की लोकांच्या गरजा काय आहेत. ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ज्या मी लोकांना देऊ शकतो, जे मला पाहिजे, जे जनहितासाठी लोकांच्या कल्याणासाठी मला जेवढं काय करता येईल त्या राजकारणाच्या माध्यमातून एक लोकप्रतिनिधी म्हणून मला त्या ठिकाणी हक्काने करता येईल. निश्चित आहे. खरं तर आपला वाढदिवस आहे आणि वाढदिवसाच्या पूर्वसंध्येला आपण ही जी मुलाखत आहे ही मुलाखत करतोय, लाईव्ह स्वरूपामध्ये आपले दर्शकही पाहत आहे. आतापर्यंतचा तुमचा जो काही जीवन प्रवास आहे या जीवन प्रवासामध्ये अनेक सोबती सोबत आले, काही जणांनी मध्येच हातही देखील सोडला असेल. काय शब्दात सर्वांचे ऋण व्यक्त करा? खरंच तुम्हाला सांगतो, मी अत्यंत गरिबीच्या परिस्थितीतून आज या ठिकाणी आलेलो आहे. परंतु ज्या ज्या लोकांनी ज्या ज्या कठीण परिस्थितीत मला मदत केली, ज्या ज्या लोकांचा मला आधार मिळाला, ज्या ज्या लोकांनी मला ज्या ज्या वेळी गरज होती, ज्या ज्या लोकांनी मला माझ्या सुखदुःखात माझ्यासोबत सहभाग घेतला, त्या सगळ्यांचेच या आपल्या माध्यमातून आज मी खरंच खूप आभार मानतो आणि त्यांचा स्वतःच्या ऋणी आहे. नारकर साहेब, खरं तर पुन्हा एकदा माझ्याकडून आणि आमच्या सर्व कोकणशाहीच्या दर्शकांकडून, कोकणशाहीच्या टीमकडनं आपल्याला वाढदिवसानिमित्त मनपूर्वक शुभेच्छा देतो. आपल्या मनातील सर्व स्वप्न सत्यात उतरो अशा पद्धतीच्या सदिच्छा देतो आणि या मुलाखतीमध्ये इथं स्वल्पविराम देतोय. धन्यवाद. नजर धारदार माणूस समजार, राजाचा जिगर पब्लिक फिगर, असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.